नमस्कार मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मी आता असं आहे मालवण तालुक्यातील श्रावण या गावात आणि वाडी असा परबवाडी. आणि ह्या नारळ झाड तोडूक म्हाका बोलावल्यानी. या नारळ बरेचसे धरलेले आहेत आणि कशाक तोडतात ता मालकांका विचारूया. ह्या बाजून असा मांगर काय खूप काहीतरी आहे, त्याची कावला फुटलेली आहेत. ह्या बाजून असा संडाची टाकी, त्या बाजून असा एक खोप, तिकडे एक संडाची टाकी आहे असा वय. आणि पूर्व असो या मांगरावर गेलेला आहे नारळाचं झाड. तर मालकांका विचारूया कशा नारळाचं झाड तोडतात, त्याने आपला काम बघूया कसा होता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडलं तर आजच्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आशीर्वाद चांगलं द्यावा. धन्यवाद. बाबू पवार श्रावण माठ दुसऱ्याच्या घरावरती गेलेलो असल्यामुळे तोडतात. माठ तुटता असं काय अडचणी आली तरी ह्यावेळी बसून माझ्या असतो आतापर्यंत माका त्रास होता नाही, तोडका मेका त्रास होता नाही. टाकी एरी टाकू नको रे. सावळा सगळी वरसून बारीक केलंय. मांगर असा म्हणजे बघा कावला सगळी फुटलेली असत. आणि हा पुरोकल तिकडे गेलेलो आणि तिकडे असं सिमेंटच्या पत्र्याचं घर. 1-2 वर्षांनी तिकडे जाणार असतो ना, सिमेंटच्या पत्र्यावर जाणार असतो. आपल्यामुळे दुसऱ्याचा नुकसान होता म्हणून ह्या झाड तोडतं. पण मी जाळी वगैरे बांधून देते म्हणून सांगलेलं आहे, पण नको म्हणतात. जाळी बांधली असती ना तर बरोबर अशी जाळे लावको चान्स होता. वरच्यावर नारळ आणि सावळा राहून असते. तर काय नाही तर आमचं काम आहे, त्याच्यामुळे आमका ह्या असं काम करूचा लागतं. आता बघूया हे तुकडं कसं येता तो. ह्या बाजून मांगराला जप्पर हा, त्या बाजून संडाची टाकी आहे, त्याच्यामुळे आपल्या कसं पाडू शकत नाही. आणि त्या बाजून तिकडे पण एक काहीतरी लाकडांची खोपा आणि थंय एक संडाची टाकी असा. खाली असा वय केलेली येवदाची वाट असा, तिकडे विहीर असा. आणि ह्या बाजून जर आपल्या कसं पाडूक गेलो तर ता शक्य नाही, कारण पुरो तोल जो आहे ना तो त्या बाजूने. आता बघूया कसा होता का आमचा.
तगडे घ्या पाठी. हा नांदोरी आणूया. ह्यो जो तुकडो आहे ना 10 फुटाचा हा, तो ह्या बाजून वडूया असं म्हणतात मालक. तुकडे मारू नको म्हणतात. आता रोज दोरी लावलो आणि आता खाप लावलो काय तकडे वडतलो. निमिषिमी काम झालेला, शेवटचा राहुला थोडासा. बघूया कसा होता. तर हैसर होता नारळाचा झाड याक. तर इकडच्या मांगरावर त्याच्या नारळ आणि सावळा पडत आणि काही वर्षांनी पडणं असता वादळी वाऱ्यामुळं असा मालकांचा म्हणणं. कारण त्याच्यामुळं लोकांच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे. वादळी वाऱ्यामुळं झाड घरावर वगैरे पडत आणि नुकसान होय. त्याच्यामुळं या आता नारळाचं झाड तोडलं. आणि आज आपल्याबरोबर की नाही बघा किरण घागा ही जी मशीन आहे ना ती कशी वापरायची, कशी चालवायची त्याच्याबद्दल माझ्यावर लय चांगली चालवतोस. त्याच्याबद्दल जा काय ज्ञान असतं आणि कुठलीही मशीन किंवा हत्यार असला ना त्याच्याबद्दल थोडीफार माहिती असणं या योग्य असा. त्याच्यामुळं किरण घागने माका बराचसा या मशिनीबद्दल शिकवल्या ना, कशी वापरायची, कशी हाताळायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा कशी घ्यायची. कारण ही जी मशीन हा भरपूर धोकादायक असा. भरपूर धोकादायक अशी मशीन हा बऱ्याच जणांका इजा झालेली आहे. त्याच्यामुळं मशीनीची माहिती असणं योग्य. जर तुम्ही कोणी मशीन घेत असावी तर त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊनच मशीन ही वापरा आणि योग्य कामाकच वापरा. नाही तर गावली म्हणून सगळी जर पुरा जंगलचा जंगल आडिया केलास तर तो जमाचा नाही. निसर्ग रवाचो नाही आणि निसर्ग जपाचो आपल्याक. आणि किरण घाग यांचे खूप खूप धन्यवाद. कारण ह्या काम त्यांनी माका घेऊन दिल्याने. लाकूड व्यापारी असत, कायदेशीररित्या काम करतात. पाचकाम वगैरे करून ना पाचकाम करून काम करतात. आता बहुतेक असा काम देवाच्या कृपेने व्यवस्थित झालेला. तर मालक बघूया काय म्हणतात ते. चला. माळ तोडलो असा, आजूबाजू घरा होती, बाजूक संडासची टाकी होती आणि प्रत्येक नारळ पडायचो तो मागरावरती त्या एकाच्या दोरा असायची त्याच्यामध्ये पडायची. त्याच्यामुळे तो तोडचो लागलो नाही गेला. ते तोडण्याची काही गरज नव्हती. काम पद्धतशीर केल्याने कोणतो त्रास वगैरे कसलोच झालेलो नाही असा. धन्यवाद. आता या नारळाचं झाड तुम्ही तोडणार नाही का म्हणा. होय होय. आता पावसाबरोबर एक दोन झाडं लावा पण ती अशी घराजवळ लावणार बाजूला लावणार आम्ही. पण ती अशी घराजवळ लावून म्हणजे ते गलती झाली तर तोडूची लागते. तर आजचा काम केलेला व्यवस्थित झालेला आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद.